मी आज मेथीची भाजी बनवते. ते पण जाडी मेथी असते ना, ती भाजी बनवते. ही भाजी बघा खाली. ही भाजी आहे ना मेथीची, साफ करून आहे ना, तोडून धुवून स्वच्छ म्हणजे साफ करायची, धुवायची आणि त्याच्यानंतर आहे ना कापायची. अशी कापून घेतली आहे. हे टोमॅटो एक. तुम्हाला ती पहिली भाजी आहे ना साफ करायला दाखवायला ठेवली आहे, त्याची दाखवते. ही बघा, ही भाजी आहे ना, ही अशी आहे ना, ही बघा अशी मेथीची भाजी अशी असते. ही बघा, ह्याला जाडी मेथीची भाजी बोलतात. ही ही आहे ना, साफ कशी करायची माहिती आहे? हे जे कोवळे कोवळे पानं आहेत ना, हे टाळे आहेत ना, हे जेवढे कोवळे आहेत ना तेवढे मोडून घ्यायचे. असे बघा, असे मोडून घ्यायचे पानं पानं सगळी. आणि हा देठ आहे ना, हा देठ पण जिकडे मोडेल ना तिकडे मोडायचा, कोवळा कुठे असेल तिकडे. हा बघा, म्हणजे हा कोवळा आहे. असे कोवळे कोवळे आहेत ना, हे अशी सगळी पानं, म्हणजे ही पिकलेली पानं, गळलेली पानं ही अशी नाही घ्यायची. हे पुढचं असं मोडून घ्यायची डिरे. त्याचे टाळे आहेत ना पुढचे, अशी कोवळी पानं असतील ना अशी चांगली, तर घ्यायची तोडून. ही अशी तोडून घ्यायची. म्हणून तुम्हाला दाखवायला ठेवली मेथीची भाजी, जाडी मेथीची भाजी. आता कशी पावसामध्ये कमी येते आणि ते खराब पण असतात ना, मातीचे असतात आणि पाणी मारलेलं असतं, त्याच्यामुळे. ही अशी आहे ना, हे साप असे तोडून झाले की असे धुवायचे पहिले, म्हणजे सर्व माती बिती असते ना ती सगळी अशी घाण निघून जाते आणि त्याच्यानंतर आपण कापायची. मी अशीच केली आहे. आता हे धुतली, त्याच्यानंतर ती कापून घेतली आहे. ही भाजी आहे. हे त्याच्यासाठी एक टोमॅटो घेतले मोठा, आपण 2 घेतले तरी चालतील. ही त्याच्यामध्ये मुगाची डाळ घेतली आहे, पाण्यात भिजत टाकली आहे, भिजली आहे. ही बघा, म्हणजे 10 मिनटं पाण्यात टाकली होती भिजायला. हे मुगाची डाळ टाकली ना की जरा भाजी पण चांगली होते आणि जरा वाढते पण भाजी, नाही तर ती लई कमी होते ना. हे ओलं खोबरं आहे, मीठ आहे, हे हिरवी मिरची आहे. हिरवी मिरची कशी अशी जाड फोडं करून टाकायची, का माहिती आहे? कोण तिखट खात नसेल तर मिरची काढून खाऊ शकतात भाजी. ही अद्रक लसूण आहे आणि हा कांदा आहे. कांदे 2 घेतले, छोटे छोटे कांदे. हे बघा, हे एवढे कांदे होते, 2 घेतले आहेत. आपण 2-3 कांदे घेऊ शकतात, कांदे जास्त भाजीमध्ये असले तरी चालतात. हे तेल आहे, गॅस पेटवलाय, गॅस पेटवलाय. आता त्याच्यामध्ये मी तेल टाकते आणि त्याच्यामध्ये आहे ना हे कांदा मिरची टाकते आणि अद्रक लसूण टाकले. ह्याला पण चांगली फ्राय करायची. कांदा सगळं चांगला मस्त लाल झाला पाहिजे, नंतर मग डाळ भाजी टाकायची त्याच्यामध्ये. कांदा लाल मस्त झाला आहे. आता मी त्याच्यामध्ये भाजी टाकते. त्याच्यात टोमॅटो पण टाकते. म्हणजे आता सर्व एकसाथ टाकायचं. तर त्याच्यामध्ये ना ही डाळ टाकते. डाळ भिजत ठेवली होती ना, मुगाची डाळ आहे. पाणी नाही टाकायचं, ही भाजी कशी सुकीच होईल मग चांगली. आता ही हलवून आहे ना जरा झाकण मारून ठेवायचं 2 मिनिटासाठी. म्हणजे का, ते जरा वाफेन शिजेल, डाळ पण शिजेल आणि भाजी पण शिजेल. नंतर खोबरं आणि मीठ टाकायचं, मग आपली भाजी रेडी होईल. गॅस फास्ट करते. सर्व जेवण बनवायला इझी असतं, पण फक्त करायलाच पाहिजे. मन करायला तयार असलं ना तर भाजी पण मस्त, म्हणजे सगळे वस्तू कसे चांगले होतात. आता याच्यावर झाकण ठेवते थोडा टाईम, म्हणजे 1 मिनिटासाठी झाकण ठेवते. झाकण खोलून भाजी छान झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी खोबरं टाकते. हे ओलं खोबरं आहे. ओलं खोबऱ्याने कशी भाजी छान लागते, पण चांगली खायला आणि दिसायला पण छान असते, हिरवीगार. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते. चवीपुरतं आपण मीठ टाकायचं, मिठाचा काय अंदाज नसतो. भाजी मस्त झालेली आहे, सुकलेली आहे एकदम, आणि डाळ पण चांगली शिजली आहे.
या डाळीमध्ये पाणी नाही टाकायचं. डाळ शिजायला आहे ना पाणी नाही टाकायचं. म्हणजे आपण भाजी धुवून टाकतो ना तशीच टाकायची. डाळ पण पाण्यातून काढूनच टाकायची. आता एकसारखी करायची. आणि जर आता 1 मिनिट पण नाही, थोडंसं म्हणजे झाकण ठेवायचं. म्हणजे मीठ टाकलं आहे ना आता म्हणून. भाजी एकदम रेडी आहे. जरा 1 मिनिटासाठी झाकण ठेवते, लगेच दाखवते. झाकण खोलूया. हे बघा मस्त वाफ पण आली आहे. छान भाजी झाली आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. गॅस बंद करते आणि भाजी काढून दाखवते. भाजी एकदम मेथीची तयार झाली आहे आणि मस्त रेडी झालेली आहे. मी त्याच्यामध्ये मुगाची डाळ वापरली आहे. पण तुम्ही नाही वापरली तरी चालेल आणि वापरली तरी पण चालेल, नाही वापरली तरी चालेल. एकदम मस्त छान झालेली आहे.